नमस्कार, मी पूजा भारती आज आपल्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी। तर रेसिपीचं नाव आहे पनीर चिली। तर चला तर आपण पाहूया यासाठी लागणारे साहित्य। सोयाबीन 1 वाटी, कांदा 1, शिमला मिरची 1, लसूण 7 ते 8 पाकळ्या, कॉर्नफ्लॉवर 2 चमचे, मैदा 2 ते 3 चमचे, दही 1 चमचा, सोया सॉस 2 चमचे, रेड चिल्ली सॉस 2 ते 3 चमचे। तर चला आपण बनवूया आता ही रेसिपी। त्यासाठी आपण सोयाबीन सर्वात पहिले पाण्याने अशी धुवून घेऊया व त्याला दुसरं पाणी टाकून त्यामध्ये गॅसवर 2 मिनिटांसाठी उकळायला ठेवूया। त्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालणार आहोत व 2 मिनिटांसाठी त्याला शिजवण्यासाठी ठेवणार आहोत। तर बघा, छान असे आपले सोयाबीन आता शिजून झालेले आहेत। तर आपण त्याला एका चमच्याने हलवून घेणार आहोत। ते आपण एका चाळणीमध्ये गाळून घेणार आहोत। त्याचं उर्वरित पाणी आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत। हेच पाणी आपल्याला नंतर भाजीमध्ये ॲड करायचं आहे। तर चला आता आपण सोयाबीन मधलं पाणी सेपरेट करून घेणार आहोत व एका डिशमध्ये ते काढून घेणार आहोत। तर आपल्याला ते हाताच्या मुठीनं पिळून सेपरेट करून घ्यायचं आहे। तर आपले सगळे सोयाबीन आता सेपरेट करून घेतलेले आहेत आपण। तर बघा, एवढं पाणी आपलं निघालेलं आहे। तर चला आता आपण सोयाबीन फ्रायची तयारी करूयात। तर मी शिमला मिरची अशी मोठी मोठी कापून घेतली आहे। एक कांदा कापून घेतला आहे व त्याच्या पाकळ्या सेपरेट केल्या आहेत। लसूणच्या पाकळ्या कापून घेतल्या आहेत, 5 मिरच्या कापून घेतल्या आहेत व कोथिंबीर। आता आपण या सोयाबीनमध्ये मैदा, रेड चिल्ली सॉस, सोया सॉस, टोमॅटो सॉस, लाल तिखट, दही, कॉर्नफ्लॉवर व मीठ टाकून घेणार आहोत। तर चला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे मैदा आपण यात टाकलेला आहे, 1 चमचा दही, 1 चमचा लाल तिखट, व 1 फुल चमचा टोमॅटो सॉस, 1 ते 1.5 चमचा रेड चिल्ली सॉस, 1 चमचा सोया सॉस व चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे व हे आपण आता छान एका चमच्यानं मिक्स करून घेणार आहोत। तर बघा, छान असं मिक्स तयार झालेलं आहे। त्याचा एकजीव होईल तोपर्यंत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे। तर चला आपण एक कढईत तेल टाकून ती तापायला ठेवणार आहोत व गरम झाले की त्यामध्ये एक असे सोया चंक्स त्यामध्ये टाकणार आहोत, तळून घेणार आहोत। आपल्याला हे लालसर होईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते क्रिस्पी व कडक असे बनतील। तर बघा, त्याला लाल असा कलर आलेला आहे। तर आपण हे आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत। याचप्रमाणे आपण उर्वरित राहिलेले सर्व सोया चंक्स आपण त्यामध्ये तळून घेणार आहोत। तर चला आता आपण फ्रायची तयारी करूयात। कढईमध्ये तेल तापवून घेतल्यानंतर आपण लसूण टाकून घेतलेला आहे व छान असा त्याला परतून घेतला आहे। त्यानंतर कांदा टाकून परतून घेणार आहोत। त्यानंतर आपण त्यामध्ये शिमला मिरची टाकली आहे व त्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे। छान असं फ्राय झाल्यानंतर आपण 1 फुल चमचा त्यामध्ये टोमॅटो सॉस घातलेला आहे
व 1 चमचा सोया सॉस घातला आहे व छान असं मिश्रण हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून वाटीभर पाणी घेऊन मिश्रण असं त्यामध्ये ओतलं आहे व त्याला छान असं हलवून घेतलं आहे. तर बघा ते थिक असं बनल्यानंतर आपण त्यामध्ये सोया चंक्स टाकून छान असं हलवून घेतलं आहे. तर बघा छान असं आपली डिश तयार झाली आहे. ते आपण एका छोट्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि सर्व करण्यासाठी डिश आपली तयार झाली आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा व आवडल्यास तुम्ही पण ही रेसिपी करून पहा. धन्यवाद.